अरे दुसरी पटवली तिचीच मावस बहीण निघाली. अरे गेली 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 अरे अरे गेली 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 अरे गेली माझी सखी गर्लफ्रेंड गेली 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 माझी पहिली गर्लफ्रेंड गेली. चॅटिंग वर बोलली गुड नाईट बाई आणि तिचा नेट पॅक संपला का काही. तिच्या मोबाईल रिचार्ज बाई कर्ज झालं होत डोई. जानू ए जानू का असं ब्लॉक केलंस? काढ की ब्लॉक लिस्ट मधनं. तुझ्या मोबाईलला रिचार्ज करतो की जानू दुसऱ्या मिनिटाला मेसेज करत नाही देतो जानू. माझ्या डीपीला ठेवतो तुझा फोटो जानू. नवीन तुझा पत्ता नाही ग जानू. ए जिगऱ्या अरे शांतो थंड की जरा. ती गेली म्हणून काय झालं? दुसरी येईल की मग लाव की तिच्यावर जीव. अरे दुसरी पटवली मग तिचीच मावस बहीण निघाली. अरे गेली माझी सखी गर्लफ्रेंड गेली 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 माझी पहिली गर्लफ्रेंड गेली. नको बाबा तसली आयटम गिरी लय मतलबी आजकालच्या पोरी. सिंगल वाल्यांची जिंदगी भारी नुसता जाणलाय चहा कुठे खारी. अरे बाबा यमकच्या नावाखाली काय व्याज देवाय रे. अरे आयटम गेली ना सोडून आणि मग काय लावलं ही जानकारी. पैसे कमी आला ना एक माझ्या सॉरी अरे बाबा लय लोड नको घेऊ. इधर सुट्टा मारा दी आणि त्या अर्जितची गाणी काय ऐकत बसला. उगाच कच्ची गाणी ऐकायची. चार गोष्टी ऐकायच्या होत्या आमच्या. खरंय बाबा तुमचं ऐकायला पाहिजे होतं मी भावानो. तुम्हाला म्हणतो मी भावानो. चालतो मी भावानो. पार्टी येणार मी भावानो. अरे कसली आली ब्रेकअपची पार्टी. जिंदगीत कधी मित्रावर 1 रुपया तरी खर्च केला का? आणि जिच्यावर खर्च केला तिने दिला का नाही कोलंबस. खरंय बाबा तुझं. अरे गेली माझी सखी गर्लफ्रेंड गेली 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 माझी